धर दिर्या माक मान उडे तालत मरे ने काळी सुचान गेले सुचान पण गए मग अरे तुझे काय इस्तिंगा धार बाबा हाय कोण गे की झाले काम झाले अहो ते मका असले पण तू मका सांग तू हिंगा किती कोतालो अरे हांव तुझ्या आसपास सध्या हाको मागता हिंगा कपलाकडे तुगलेच काम झाल्या पूर्ण काम झाले जेव्हा तुझ्या माझ्या मागणे ऐकले भावा माझ्या अरे सुनिया मशे कितकीच घेता की झाले सांग ये क्लिअर झाले होय. मका दिसता ते मका लायक होता होय ते आशिले आता किती कोरिया जाणार होय. मरे चल या डायरेक्ट त्यांच्या घरा या फुला में नागेर या हांव तुझी पाय पडा हांव तेगे घरा कोयना अरे तेगे घरा कोसून एक दीस हे माक येसो केल न्हू हांव मरना तू सलवार जानेलो मरनातलो अरे तो चिंटून आनी ते राक्षसान आनी तेगे पाय तो आराम घेन मोगतो हे पड म्हाका माला येसो माला सगळे नुते वस्तू म्हजी मान उडल रे मागीर म्हणटा हांव केसो येना अरे बाबा झाले ते जाव रे अरे आता तू माका फकत हेल्प कर तू काहीच बिना का आम्ही दोघी लंगोटी यार मरे अरे फ्रेंडाक पावून आला कोण दिसता कर रे भावा माझ्या अ फ्रेंड इन नीड अ फ्रेंड हुई इन नीड जाणा तू म्हणजे म्हणजे आहे की फ्रेंडाक पावता तोच खरो फ्रेंड हुई अरे आम्ही दाखवूया मरे आणि तू दादलो मरे तू कोण बायजू आहे तू हांव बायजो ना तू कोण बायजू बायजो चालेल यार तू दादलो मरे होय. मागीर ते चेपलेले हॉटे फुडे कर आणि तुझे दादले पण दाखवय तू फकत माझ्या वांगडा उभो राव आम्ही पोवया फुला मेनाकूय पोवया आणि त्याच्या पायकूय अरे जब मियां बीबी राजी तो क्या करेगा काजी अरे तेगे पाय आमच्या दोघांची कुतो बाजी त्यापासून तू काय बिना का हा होता तू तू माझ्या वांगडा चल्या चल या Joy, wait no. Flamena gerum. Ha? Kalt ka? Bos petrol. ओय माका माशी बिरान दिसता रे बाबा बस रे. तू निश्चित गोड तोलो मरे निश्चित गोड रा सोड नका कोणी जरा सिग्नल कर माका आन बर ओयता ओरा माशी राऊन अरे तेच करूला होय अरे तेगे पाय बाहेर सोडा आमच्या ओय ओयता गोड रा तू ता होस